नमस्कार, मी पद्मा रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण पॅटीस प्रकार बघणार आहोत आणि ते ब्रेडपासून बनवतात। तर त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं चला तर मग बघूया। इथे मी 5 बटाटे उकळून शिजवून घेतलेले आहेत। आता आपण याला मॅश करूया आणि याची छानपैकी भाजी करूया। आता इथे मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये साधारणतः मी छोटे 2 चम्मच तेल टाकलेलं आहे। आता त्यामध्ये आपण अर्धा चम्मच जिरं टाकायचं। ते फुललं की इथे मी मिरची थोडी ग्राइंड करून घेतलेली आहे ती टाकायची। त्यानंतर लसूण अद्रक पेस्ट किंवा तुम्ही त्याचे तुकडे सुद्धा केले तरी चालतील। आता आपण यामध्ये एक कांदा टाकूया। बारीक काप केलेला कांदा टाकायचा आहे आणि त्याला छान परतून घेऊया। हे याच्यातलं कच्चपणा जोपर्यंत जात नाही तोपर्यंत याला परतत राहायचं आहे। आता हे झालेलंच आहे, आपल्याला साधारणतः 5 मिनिटं झालेले आहेत, 7 मिनिटं लागलेले आहेत आपल्याला। आता यामध्ये आपण हवं असल्यास लाल तिखट टाकायचं। मी अर्धा चम्मच टाकलेला आहे। हळद, धनेपूड, चाट मसाला याला मिक्स करून घ्यायचं आणि हे कधी पण स्लो आचेवरतीच करायचं। चवीनुसार मीठ याला मिक्स करून घ्यायचं। आणि इथे मॅश केलेले बटाटे टाकूया। आणि बटाटे हे फार पूर्णतः मॅश नाही करायचे, काही त्याचे म्हणजे गडेश ठेवायचे आहेत बटाट्याचे। आणि आता याला आपण मिक्स करून घेऊया। हवं तर तुम्ही निंबूचा रस सुद्धा टाकू शकता यामध्ये। आता आपली ही भाजी परतून झालेली आहे। आता आपण हिला थंड होण्याकरिता ठेवूया। थोडं मिक्स करून घ्यायचं। झालीच आहे, रेडी झालेली आहे। आता फक्त हे गरम आहे त्यामुळे हिला थंड होण्याकरिता ठेवूया। साहित्यामध्ये मी ब्रेड घेतलेला आहे। ब्रेड हे कुठल्या पण बेकरीमध्ये मिळतो आणि त्यासोबतच आपल्याला बॅटर बनवण्याकरिता बेसन लागणार। बेसन म्हणजे चणा डाळीचं पीठ, ते 1 वाटी घेतलेलं आहे। त्यासोबतच तांदळाचं पीठ लागणार, तर ते मी तांदळाचं पीठ 2 चम्मच घेतलेलं आहे, छोटे 2 चम्मच। आणि हळद, लाल तिखट हे अर्धा टेबलस्पून आहेत आणि मीठ चवीनुसार आहे, ओवा आणि खायचा सोडा। तर आता आपण बॅटर बनवूया। आता मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण बेसन टाकणार आहोत, सोबतच तांदळाचं पीठ। तांदळाचं पीठ टाकल्याने ते थोडे त्याला कुरकुरेपणा येतो। सोबत लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ आणि हा ओवा जो आहे तो असा प्रेस करून घ्यायचा, जेणेकरून त्या बॅटरला ओव्याचा म्हणजे सुगंध आला पाहिजे। आता आपण याला मिक्स करून घ्यायचं आणि थोडं पाणी टाकून याचं बॅटर तयार करायचं। अगदी थोडं पाणी टाकायचं, कारण बेसन हे पातळ होऊन जातं, त्याच्यामुळे थोडं पाणी टाकायचं आणि बॅटर बनवायचं। आता आपलं हे बॅटर रेडी झालेलं आहे। त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, या पद्धतीने व्हायला पाहिजे, जेणेकरून त्या ब्रेडला कवरिंग झालेलं पाहिजे।
आता आपण खायचा सोडा टाकूया थोडा, जेणेकरून तो थोडा म्हणजे त्याचे जे वरचं आवरण आहे ते व्यवस्थित झालं पाहिजे, फुगलं पाहिजे, मोकळं झालं पाहिजे. त्याकरिता आता आपण याला साईडला ठेवूया आणि ब्रेडचं काप करून घेऊया. आता इथे मी ह्या ब्रेडच्या स्लाईड घेतलेल्या आहेत. आता आपण याचे काप करून घेणार आहोत. तर आपण असे तिरपे काप करून घेणार आहोत. या पद्धतीने काप करायचे आहे सर्व ब्रेडचे. आता या पद्धतीने आपण ब्रेडचे काप करून घेतलेले आहेत. आणि आता इथे जी भाजी केली होती आपण बटाट्याची, ती सुद्धा थंडी झालेली आहे. तर आता काय करायचं, ती भाजी घ्यायची आणि ती भाजी घ्यायची या ब्रेडवरती लावून घ्यायचं. या पद्धतीने स्प्रेड करून घ्यायचं सर्व साईडने. बरोबर झालं पाहिजे स्प्रेड. आता आपण ही भाजी याच्यावरती स्प्रेड केलेली आहे. आता आपण याच्यावरती दुसऱ्या ब्रेडची स्लाईड याच्यावरती असं स्प्रेड करणार आहोत, दाबणार आहोत, म्हणजे जेणेकरून ही जी दुसरी ब्रेडची स्लाईड आहे ती चिपकली पाहिजे. आता एक हे झालं. या पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा रेडी करून घेणार आहोत. आता आपले हे ब्रेड या पद्धतीने स्टफ करून झालेले आहे. आता आपण हे ब्रेड जे बॅटर बनवलेलं होतं त्यामध्ये डिप करायचं आणि तळून घ्यायचं. तर आता मी दाखवते एक ब्रेड डिप करून. हे बॅटर आहे आपलं, यामध्ये हे डिप करायचं या पद्धतीने. कारण की याला कव्हर झालं पाहिजे या बॅटरचं छान. आणि असंच चम्मचने उचलायचं आणि तेलामध्ये सोडायचं. तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल तसं हे तेलामध्ये सोडायचं. आता इथे तेल गरम झालेलं आहे. आता आपण याला तेलामध्ये सोडूया. आणि वरून असं थोडं तेल त्याच्यावरती टाकायचं, जेणेकरून तो वरून सुद्धा छान फ्राय होईल. छान सोनेरी कलर येईपर्यंत याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. आता याला छान सोनेरी कलर आलेला आहे. आता आपण याला काढून घेऊया आणि याच पद्धतीने बाकीचे सुद्धा करून घ्यायचे आहेत. याला छान काढून एका टिश्यू पेपरवरती ठेवायचं, जेणेकरून जे काही तेल असेल एक्स्ट्रा ते निथळून जाईल. या पद्धतीने हे ब्रेड पॅटीस रेडी झालेले आहेत. खूप छान दिसते आहे आणि ते क्रंची पण झालेले आहेत, कारण की आपण त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलं असल्यामुळे. आणि हे पॅटीस किंवा याला ब्रेड पकोडाही म्हटलं जातो. काही काही लोक ब्रेड पकोडा पण म्हणतात आणि पॅटीस पण म्हणतात. तर हे कुठल्या चटणीसोबत पण किंवा शेजवान चटणी असेल ते सॉस या अशा प्रकारच्या चटण्यांसोबत खाऊ शकतो आपण. आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा क्लिक करायचं आहे, जेणेकरून मी कुठली रेसिपी अपलोड करेल तर त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थँक्यू. बाय बाय. पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत.